आता ते गावकीचा विचार करतात पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण. आवाजाचं देखणे पण ज्यांना लाभलं सन्माननीय श्रोत जयंतरावजी पाटील साहेब. आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाहीये. वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्यानी करायची ही देखणा. आणि आम्ही काय बिन देखणा आहे. तुला बघतोच, ये माझ्याकडे कस काय येते.